कसं काय मित्रांनो, बरं आहे ना? सकाळचे 5:30 वाजलेले आहेत आणि आता आमची आजची जर्नी आहे चेन्नई. तर पहिला हॉल्ट आम्ही बँगलोरला घेणार आहे. तर तिकडं पण एक युट्यूबर आहे, त्याला 2 PC घेऊन चाललोय. थोडं ब्लर दिसते का? तर ही आमची नेहमीची गाडी आणि गाडी पूर्णपणे सामानाने भरलेली आहे. सामान म्हणजे दुसरा अर्थ घेऊ नका. तर हे पूर्णपणे आमचं खायचं प्यायचं, बॅगा, त्याचं काय मटेरियल आणि सर्वात महत्वाचं दॅट्स अ सिक्रेट. आणि हे पीसीस. तर चला भेटूया. दर्शन घ्या. आंबोली घाटापर्यंत आलेलो आहे. याच्या पुढे महाबळेश्वर आणि मग कोल्हापूर. कुठपर्यंत गाडी आणायची समीर, काय बोलतो? का डायरेक्ट हुबळी कोल्हापूर? चला नेक्स्ट स्टॉप कोल्हापूरला जाऊ. आम्ही आता चहा घ्यायला थांबलेलो आहे कोल्हापूरच्या 21-25 किलोमीटर अलीकडे. वेळेनुसार आम्ही 9च्या आधी 9 पर्यंत पोहोचतोय कोल्हापूरला. भेटूया पुढं नाश्त्याच्या पॉइंटला. इकडे बघितलं का चकण्यासारखं वाटते, तिकडे बघितलं का? बेळगाव मध्ये एंट्री, कर्नाटक. 12:25 झालेत. तर समोर पोलीस होते, थोडक्यात वाचलो नाही असते. एक तर कोंगाडी बोलता येत नाही, आयुष्याचे घोडे लागले असते. ये आपने क्लिंट ईस्टवुड की क्लासिक काउबॉय मूवीज में देखे होंगे पहाड़, बस वो मैकेनाज गोल्ड एंड ऑल, उन सब का शूटिंग यहीं पे हुआ था. तर आता आम्ही जेवायला थांबलेलो आहे. तर घरना डबा घेऊन आलो सेफ्टीमुळं. मटकीची भाजी, चपाती, हे काय रे, कोथिंबिरीच्या वड्या आणि जरा सासूबाई जास्तच उदार झालते त्यामुळे लाडू बी दिलेले आहेत. तर समीर भाऊ, काय वाटते तुम्हाला? 700 किलोमीटर गाडी चालवली. 700 किलोमीटर नॉन स्टॉप आणलेली आहे. नॉन स्टॉप नाही म्हणजे टी ब्रेक होता छोटासा, पण 700 किलोमीटर इज अ गुड फीट. बघू भाऊ, थकले नाही अजिबात, थकले नाही, धीर नाही सोडलेला. तर कॅमेरा कुठं धरतंय आता काय कळा ना त्यांना. मस्तपैकी जीवन आता आम्ही निघालोय बँगलोर. 200 किलोमीटर राहिलेले. बेंगलुरू. किती वेळात पोहोचू समीर भाऊ? 3.5 तास. अरे फाइनली हम लोग आ गए ना अभी बैंगलोर. तो अभी कैसे मजा कर रहे हैं लाइव. बैंगलोर इज कोरोना फ्री. Out here, Corona is a scam. Corona doesn't exist. तो चला जरा शक्ल दिखाओ. सगळ्यात पहिले हाय बोलू एलेक्सीच्या ओनरला. हॅपी बर्थडे श्रवण. हॅपी बर्थडे. And Corona is scam. तर आता आम्ही जस्ट हॉटेलमध्ये चेक इन केली आणि तुम्हाला दाखवतो कशी आमची रूम. येस, किंग साइज बेड आणि हा पार्टनर. जस्ट रूम जाऊ द्या, आमचं हॉटेल अर्ध कोविड वॉर्ड. हे नवीन होतं आमच्यासाठी. आता बघू आम्ही व्यवस्थित पुण्याला परत येतो का नाही.